Hi students, I am Dinesh Yewale, a faculty of Vision Science Academy. ठीक आहे, आता आपण आज जो सेशन असणार आहे हा सेशन असणार आहे आपला टोटली बेस्ड ऑन न्यूमरिकल्स. तर आजपासून आपण न्यूमरिकलला स्टार्ट करतोय आणि फर्स्ट न्यूमरिकल जो आहे तर फर्स्ट न्यूमरिकल बघा, फोर्स एक्सपिरियन्स बाय अ चार्ज क्यू. एक चार्ज क्यू प्रोव्हाइड केलेला आहे आणि ह्या चार्ज क्यू न काही फोर्स एक्सपिरियन्स केलाय. तो फोर्स काहीतरी एफ प्रोव्हाइड केलेला असेल. चार्ज क्यू मूविंग विथ वेलोसिटी v आणि हा जो चार्ज आहे याच्यावर फोर्स आलाय आणि हा चार्ज काहीतरी वेलोसिटीने मूव्ह होत आहे. मूव्हिंग विथ वेलोसिटी v इन मॅग्नेटिक फील्ड. आणि हा चार्ज कशामध्ये मूव्ह झालाय तर मूव्ह होत असताना सराउंडिंग एरियामध्ये कुठेतरी मॅग्नेटिक फील्ड असेल आणि मॅग्नेटिक फील्ड मध्ये एक चार्ज मूव्ह झालाय. ज्या वेळेस कुठलाही चार्ज मॅग्नेटिक फील्ड मधून मूव्ह होत असतो त्या चार्जवर ते मॅग्नेटिक फील्ड फोर्स अप्लाय करतं. मग मॅग्नेटिक फील्ड दिली त्यांनी B इज गिवन बाय F इज इक्वल टू Q इंटू V इंटू B. ह्या केस मध्ये तो जो फोर्स त्या चार्जवर आलेला आहे त्या चार्जवर आलेला फोर्स प्रोव्हाइड केला F इज इक्वल टू Q इंटू V इंटू B. आणि विचारलं काय, फाइंड डायमेन्शन्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड जे त्या मॅग्नेटिक फील्डचं डायमेन्शन कॅल्क्युलेट करायचंय. मग आता डायमेन्शन कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला प्रोव्हाइड केला F इज इक्वल टू Q इंटू V इंटू B. काय डायमेन्शन कोणाचं काढायचंय, मॅग्नेटिक फील्ड. ह्या पूर्ण टर्म्स मध्ये मॅग्नेटिक फील्ड कोणतं आहे तर F फोर्स आहे, Q चार्ज आहे, V वेलोसिटी आणि B मॅग्नेटिक फील्ड आहे. आपल्याला कॅल्क्युलेट करायचं मॅग्नेटिक फील्डचं डायमेन्शन. त्यासाठी आपल्याला मॅग्नेटिक फील्डचा फॉर्म्युला फॉर्म करावा लागेल. आता याच्यावरनं मॅग्नेटिक फील्डचा फॉर्म्युला काय तयार होईल तर B इज इक्वल टू फोर्स F डिवाइडेड बाय Q इंटू V. हा झाला फॉर्म्युला. हा फॉर्म्युला तयार झाला आपला मॅग्नेटिक फील्ड B साठी. याच्यावरून डायमेन्शन्स लिहायला सुरुवात करणार. आता आपण डायमेन्शन्स स्टेप बाय स्टेप बघू की फोर्सचं डायमेन्शन तर फोर्सचा फॉर्म्युला आहे न्यूटन. सॉरी, फोर्सचं युनिट जे तर फोर्सचं युनिट झालं न्यूटन आणि यालाच आपण लिहित असतो kg मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे याचं जर डायमेन्शन लिहिलं तर kg म्हणजे मास आहे त्याच्यामध्ये म्हणून L1 m1 मास आहे, सॉरी मीटर आहे म्हणून L1 डिवाइडेड बाय सेकंड स्क्वेअर. त्याचे पार्ट जो आहे हा टाइमशी रिलेटेड आहे म्हणजे इथलं डायमेन्शन जे ते असणार आहे टाइम, पण डिवायडेशन मध्ये सेकंड स्क्वेअर असेल तर ते आपण t मध्ये लिहिताना t⁻². ते झालं डायमेन्शन फॉर फोर्स L1 m1 t⁻². आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं की फोर्सचं डायमेन्शन लक्षात ठेवा कारण हे मोस्ट ऑफ द टाइम्स कोणासोबत तरी येतच असतं. प्रत्येक वेळेस आपण कॅल्क्युलेट करणार नाही. सेकंड वेलोसिटीचं युनिट मीटर पर सेकंद. तर मीटर पर सेकंद मध्ये मीटर आहे म्हणजे L1, सेकंद आहे म्हणजे t⁻⁻1 कारण सेकंद डिवायडेशन मध्ये. त्यामुळे वेलोसिटीचे डायमेन्शन L1 t⁻⁻1. थर्ड आहे चार्ज Q. आता चार्ज Q हा याचं डायमेन्शन कुठनं निघणार आहे तर याच्यासाठी करंट इलेक्ट्रिसिटीची बेसिक डेफिनेशन जे होतं करंट द रेट ऑफ फ्लो ऑफ चार्जेस पर युनिट टाइम. त्याच्यावरनं फॉर्म्युला तयार होईल याचा चार्ज Q इज इक्वल टू I इंटू T. हा झाला फॉर्म्युला. याचं युनिट लिहित असताना आपण एम्पियर लिहित असतो पण एम्पियरच्या ऐवजी आपण I करंटच्या फॉर्म मध्ये ठेवणार आणि T याचं युनिट सेकंद. मग याचं डायमेन्शन लिहित असताना आता इथं आपण एम्पियर लिहिलं तरी चालतं, एम्पियर सेकंद. तर याचं डायमेन्शन ज्यावेळेस लिहितो तर डायमेन्शन लिहित असताना आपण एम्पियर म्हणजे करंट I1 लिहित असतो आणि टाइम साठी t⁻1. ते झाले बेसिक डायमेन्शन्स. आता याच्यावरून डायमेन्शन्स कोणाचे काढायचे, मॅग्नेटिक फील्ड. हे तिन्ही डायमेन्शन्स जर लक्षात आले असतील तर आता मॅग्नेटिक फील्डचे डायमेन्शन. मॅग्नेटिक फील्ड फोर्सचं डायमेन्शन लिहितात B इज इक्वल टू L1 m1 t⁻² डिवाइडेड बाय डिवायडेशन मध्ये वेलोसिटीचं डायमेन्शन L1 t⁻⁻1 इंटू सेकंड डायमेन्शन I1 t1 t⁻². आता याच्यामध्ये आपल्याला जे बेसिक रूल्स आहेत आपले ऍडिशन डिवायडेशन सबट्रॅक्शन तेच यूज करायचे मोस्टली.
आता ह्या केस मध्ये हे L1 आणि हे L1 कॅन्सल होईल. ह्या ठिकाणी आता शिफ्ट जर केलं आपण तर L ची टर्म्स राहिलीच नाही, m रेस टू 1 ॲज इट इज. आता हे t रेस टू -2 ही पॉवर अपवर्ड शिफ्ट केल्यानंतर +1 आणि इथली पॉवर टाइमची अपवर्ड शिफ्ट केल्यानंतर -1. म्हणजे आपण m चे डायमेन्शन लिहिले, टाइमचे डायमेन्शन लिहिले आणि करंट I शिफ्ट केल्यानंतर I रेस टू -1. ह्या केस मध्ये डायमेन्शन आले आपलं m1, हे जर केलं तर हे +1 -1 कॅन्सल, t रेस टू -2 आणि लास्ट I रेस टू -1. हे झाले आपले डायमेन्शन्स फॉर B. तर मॅग्नेटिक फील्ड जे होतं, तर मॅग्नेटिक फील्ड साठीचे डायमेन्शन जे झाले, तर मॅग्नेटिक फील्ड साठीचे डायमेन्शन m1 t रेस टू -2 I रेस टू -1. आता नेक्स्ट प्रॉब्लेम सेकंड प्रॉब्लेम, फाइंड कन्वर्जन फॅक्टर बिटवीन SI युनिट अँड CGS युनिट ऑफ डेन्सिटी. तर आपल्याला या ठिकाणी फिजिकल क्वांटिटी जी प्रोव्हाइड केली, तर फिजिकल क्वांटिटी आहे डेन्सिटी, आणि या डेन्सिटीचे दोन सिस्टीम आहेत. त्यांनी डेन्सिटीला एकदा SI सिस्टीम मध्ये कन्सिडर करा म्हणले, एकदा CGS सिस्टीम मध्ये. आणि SI सिस्टीम मधून CGS मध्ये जात असताना एक मल्टिप्लाइंग किंवा डिवाइडिंग फॅक्टर येईल, तर तो फॅक्टर आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. त्यालाच म्हणणार आपण कन्वर्जन फॅक्टर. आता या केस मध्ये आता असे प्रॉब्लेम जे ज्यावेळेस तुम्हाला युनिट्स क्लिअरली माहिती आहेत, त्यावेळेस तुम्ही याला डायरेक्टली पण सॉल्व्ह करू शकता. पण मोस्ट ऑफ द टाइम जर तुम्हाला युनिट्स दिलेले नसतील, कन्वर्जन फॅक्टरचे युनिट्स प्रोव्हाइड केले नसतील, आणि तुम्हाला सांगितलं असेल की ABC आहेत, असे 3 आहेत आणि त्यांना कन्वर्ट करा, तर त्या केस मध्ये आपल्याला त्याची डिटेल मेथड बघावी लागते. आता आपण याला एक सिंपल मेथडने बघूयात की सिंपल मेथडने काय असणार आहे. तर आपल्याला SI युनिट माहिती आहे. SI युनिट जे असणार आहे डेन्सिटीचं, तर आपल्याला डेन्सिटीचा फॉर्म्युला माहिती आहे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम फॉर्म्युला आहे, तर मासचं युनिट kg आणि व्हॉल्यूमचं युनिट मीटर क्यूब. हे झालं kg पर मीटर क्यूब, म्हणजे याचं युनिट झालं आपलं kg पर मीटर क्यूब. ह्याला कन्वर्ट कशामध्ये करायचंय, CGS मध्ये. ह्याला जे कन्वर्ट करणार आपण याला कन्वर्ट करायचं CGS मध्ये. हे झालं आपलं SI युनिट. आता CGS मध्ये कन्वर्ट करत असताना kg ला कशात न्यायचं आपल्याला, CGS मध्ये kg ला कशात मेजर करतो, ग्राम मध्ये. म्हणजे kg इज कन्वर्टेड इनटू ग्राम. मग kg ला ग्राम मध्ये कन्वर्ट केलं तर 10⁻³ ग्राम डिवाइडेड बाय सेकंड पॉइंट मीटर क्यूब. मीटर क्यूब ला कन्वर्ट कशात करायचं आपल्याला, तर मीटर क्यूब ला कन्वर्ट करायचं सेंटीमीटर क्यूब मध्ये. मीटर क्यूब जे आहे मीटर क्यूब ला कन्वर्ट करायचं सेंटीमीटर, कारण सेंटीमीटर काय CGS. मग मीटरचं सेंटीमीटर कन्वर्ट झालं तर 10⁻⁴ जे असणार आहे 10⁻⁴ असणार आहे 2. या केस मध्ये 10⁻² आणि 10⁻² चा काय होईल क्यूब, 10⁻² चा क्यूब, कारण या ठिकाणी काय मीटर क्यूब. सिंपली मीटरला कन्वर्ट कशात केलं, सेंटीमीटर. मीटरला सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट करताना फॅक्टर काय 10⁻², त्याचा क्यूब मीटर क्यूब म्हणून त्या पूर्ण ब्रॅकेटचा क्यूब. मग हा कन्वर्जन फॅक्टर इथं जो आला, आता आला सेंटीमीटर, म्हणजे आपलं युनिट आलं ग्राम पर सेंटीमीटर मध्ये. त्यालाच नेक्स्ट स्टेप मध्ये जर लिहिलं तर 10⁻³ डिवाइडेड बाय, हा जर फॅक्टर आपण सॉल्व्ह केला तर हे होईल 10⁻⁶. या केस मध्ये झालं 10⁻⁶. आता नेक्स्ट स्टेप पुढची 10⁻³ इंटू 10⁻, ही जर बेसला असलेली बॉटमला असलेली पॉवर जर आपण टॉपला शिफ्ट केली तर साइन चेंज होतं, म्हणून 10⁻⁻6 होईल. आता ह्याला जर सॉल्व्ह केलं आपण तर हे होईल 10⁻³ आणि युनिट काय द्यावं लागलं तुम्हाला, ग्राम पर सेंटीमीटर क्यूब. ग्राम पर सेंटीमीटर क्यूब याचं युनिट आलं ग्राम पर सेंटीमीटर क्यूब. मग आपल्याला SI मधून CGS मध्ये जात असताना कन्वर्जन फॅक्टर काय आला 10⁻⁻3. हा जो झाला हा झाला आपला कन्वर्जन फॅक्टर 10⁻⁻3. आता ही जाते आपली फर्स्ट मेथड. पण जर तुमची मेथड चेंज केली असेल किंवा तुम्हाला प्रॉब्लेम वेगळ्या फॉर्मॅट मध्ये दिला असेल, त्याची एक स्टँडर्ड मेथड आहे, ही तर आपण डायरेक्टली सॉल्व्ह करण्यासाठी यूज करणार. आता सेकंड स्टँडर्ड मेथड काय असणार आहे ते लगेच आपण चेक करू की सेकंड स्टँडर्ड मेथड सेम प्रॉब्लेम साठी काय असेल. आता अल्टरनेटिव्ह मेथड,
आपण सेम प्रॉब्लेम कन्सिडर केलाय आणि सेकंड मेथडने आपण त्याला सॉल्व्ह करू. तर आपण काय कन्सिडर करणार, लेट kg पर मीटर क्यूब डेन्सिटीच युनिट कुठल्या सिस्टीम मध्ये, एसआय सिस्टीम मध्ये. ठीक आहे, इज इक्वल टू x. हा एक फॅक्टर कन्सिडर केला आपल्याला, हे x कॅल्क्युलेट करायचा, हा कन्वर्जन फॅक्टर असणार आहे. आणि ग्राम पर सेंटीमीटर क्यूब हा जो झाला हा झाला सीजीएस युनिट, म्हणजे सीजीएस सिस्टीम मधलं युनिट हे एसआय सिस्टीम मधलं युनिट. आणि x कॅल्क्युलेट केलं म्हणजे आपण काय करणार, तर x काढलं म्हणजे आपण काढलंय त्याचा कन्वर्जन फॅक्टर. आता याच्यावरनं डायमेन्शन्स लिहायचे, म्हणजे हे आपण डायमेन्शनल एनालिसिस जे केलं त्या डायमेन्शनल एनालिसिसची मेथड यूज करून कसं सॉल्व्ह करायचं तो पॉइंट आहे. मग आपण याच्यावरनं l तर l रेस टू -3 लिहावं लागेल, कारण लेंथ मध्ये मास तर m रेस टू 1 आणि टाइम जर घेतले तर टाइम ॲब्सेंट आहे म्हणून तुम्ही t रेस टू 0 लिहू शकता, नाही लिहिलं तरी चालतंय. ते झाले डायमेन्शन, l रेस टू -3 m रेस टू 1 t रेस टू 0 इज इक्वल टू x इंटू हा एक कन्वर्जन फॅक्टर आहे त्यामुळे x चे डायमेन्शन नसणार आहे. आता याच्यामध्ये l रेस टू -3 पुन्हा m रेस टू 1 आणि याच्यामध्ये t ॲब्सेंट आहे पुन्हा t रेस टू 0. तर आपण याला L1 M1 लिहू शकतो, T1 हे L2 M2 आणि T2, कारण ही सेकंड सिस्टीम आहे, ही फर्स्ट सिस्टीम आहे. मग यावरून x इज इक्वल टू काय येईल, तर आता याच्यातले आपल्याला t रेस टू 0 t रेस टू 0 हे ॲब्सेंट असेल त्यामुळे ते कन्सिडर करायचे नाहीये. मग त्यानुसार x इज इक्वल टू काय येईल, तर ही टर्म डिवाइडेड बाय ही टर्म जाईल, म्हणून l रेस टू -3 L1 रेस टू -3 डिवाइडेड बाय L2 रेस टू -3 into mass M1 रेस टू 1 डिवाइडेड बाय M2 रेस टू 1. आता आपण यांची पॉवर जे ही पॉवर कॉमन घेऊ शकतो. पॉवर जर कॉमन घेतली तर L1 डिवाइडेड बाय L2 रेस टू होईल -3 into M1 डिवाइडेड बाय M2 रेस टू 1. हे त्यांच्या पॉवर्स प्रोव्हाइड केल्या, आपण त्या कॉमन घेतल्या. आता L1 जे ते L1 काय, लेंथचे युनिट मीटर, 1 मध्ये युनिट काय होतं त्याचं मीटर, डिवाइडेड बाय L2 सेकंड सिस्टीम मध्ये लेंथ कशात आहे, सेंटीमीटर मध्ये, रेस टू 10 to the power -3 into मास, फर्स्ट सिस्टीम मध्ये मास कशात आहे, केजी मध्ये, डिवाइडेड बाय सेकंड सिस्टीम मध्ये मास कशात आहे, ग्राम मध्ये, रेस टू पॉवर किती 1. आता सेकंड ह्या सेंटीमीटरला किंवा ह्या मीटरला आपण आता कन्वर्ट करणार आहे. मग आता कन्वर्ट करत असताना आपल्याला फॅक्टर्स कन्वर्टिंग घ्यायचे. आपण काय करायचं की एसआय ला कन्वर्ट करायचं, म्हणून एसआय ची युनिट कन्वर्ट करायची. एसआय ची युनिट करत असताना मीटर आहे, मीटरला कशात कन्वर्ट करायचं, सेंटीमीटर मध्ये. मग मीटरला सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट करत असताना 10 to the power 2 मीटर, सो सेंटीमीटर झाला. आता सेंटीमीटर डिवाइडेड बाय सेंटीमीटर इनटू सेकंड, किलोग्राम होतं, किलोग्रामला कन्वर्ट केलं ग्राम मध्ये तर ती झाली 10 to the power 3 अपॉन हे केजीचं ग्राम डिवाइडेड बाय ग्राम. याची पॉवर प्रोव्हाइड केली 1 आणि फर्स्ट ची पॉवर प्रोव्हाइड केली -3. सेंटीमीटर कॅन्सल, ग्राम कॅन्सल, इज इक्वल टू 10 to the power 2 रेस टू -3 into 10 to the power 3. आता या केस मध्ये 10 to the power 2 -3 ह्याला जर आपण सॉल्व केलं तर होईल 10 to the power -6 into 10 to the power 3 is equal to 10 to the power -3. म्हणजे x जो होता x ची व्हॅल्यू आली 10 to the power -3. फर्स्ट मेथडने सुद्धा तीच व्हॅल्यू आली. ह्या स्टेप्स ज्या आहेत ह्या थोड्याशा लेंदी स्टेप्स आहेत, पण ह्या तुम्हाला यूज कुठं केल्या जातील, ज्या वेळेस तुम्हाला युनिट्स माहित नसतील की कुठल्या फॉर्मॅट मध्ये. असा एक प्रॉब्लेम आपण घेऊ त्यावेळेस आपल्याला क्लिअर होईल की ही स्टेप कधी यूज करणार. आणि फर्स्ट ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली युनिट सगळे माहिती आहेत की एसआय मध्ये कोणते, सीजीएस मध्ये कोणते,
तुम्ही ही मेथड यूज करू शकता किंवा फर्स्ट मेथड. तर फर्स्ट मेथड थोडीशी इझी आहे, ही थोडीशी स्टेप बाय स्टेप मेथड आहे की कसं कॅल्क्युलेशन केलं जातं. काय झालं सेकंड प्रॉब्लेम. नाउ थर्ड प्रॉब्लेम. ठीक आहे, प्रॉब्लेम चेक करा. प्रॉब्लेम काय प्रोव्हाइड केलेला आहे. प्रॉब्लेम आहे द फ्रिक्वेन्सी एन ने डिनोट केलेली फ्रिक्वेन्सी एन ऑफ व्हायब्रेशन ऑफ वायर अंडर टेन्शन डिपेंड्स ऑन टेन्शन टी. नाही कळलं. ठीक आहे, एक वायर प्रोव्हाइड केलेली, आपण एक वायर घेतली, दोन्ही साईडला पॅक धरले आणि त्याला मदत जर आपण प्लग केलं तिथे वायर काय होणार, व्हायब्रेट होणार. ज्यावेळेस तुम्ही ते वायर ताणलं त्याच्यामध्ये काय डेव्हलप झालं, त्याच्यामध्ये काय आलं टेन्शन, त्याच्यामध्ये डेव्हलप झालं टेन्शन. ठीक आहे, आणि हे वायर ज्यावेळेस ते व्हायब्रेट होईल म्हणजे त्याच्यामध्ये काय तयार झाली फ्रिक्वेन्सी. ते झाली फ्रिक्वेन्सी. आता एक्झॅक्टली फ्रिक्वेन्सी काय असतं तर एका सेकंदात ते वायर किती वेळेस व्हायब्रेट होतं त्याला आपण काय म्हणणार आहे फ्रिक्वेन्सी. ही फ्रिक्वेन्सी सेकंड टेन्शन. अजून डिपेंड कोणावर आहे तर त्यांनी सांगितलं डिपेंड मास पर युनिट लेंथ. आता एक्झॅक्टली व्यवस्थित बघा मास पर युनिट लेंथ काय आहे तर मास पर युनिट लेंथ याचा अर्थ मास डिवाइडेड बाय लेंथ. म्हणजे स्मॉल एम जो आहे तो स्मॉल एम चा फॉर्म्युलाच असणार आहे मास डिवाइडेड बाय लेंथ. त्याच्यावर तो डिपेंड आहे. फ्रिक्वेन्सी जी आहे ती फ्रिक्वेन्सी त्यांनी सांगितलं कोणत्या कोणत्या फॅक्टरवर डिपेंड आहे. फ्रिक्वेन्सी डिपेंड आहे टेन्शनवर, सेकंड मास पर युनिट लेंथ आणि थर्ड व्हायब्रेटिंग लेंथ. म्हणजे जी स्ट्रिंग व्हायब्रेट झाली त्या व्हायब्रेट होणाऱ्या स्ट्रिंगवर, त्या स्ट्रिंगच्या लेंथवर डिपेंड. म्हणजे तीन फॅक्टर आहेत टेन्शन, मास पर युनिट लेंथ आणि लेंथ. ऑब्टेन रिलेशन बिटवीन फ्रिक्वेन्सी अँड अदर क्वांटिटीज. तर तुम्हाला एक फॉर्म्युला जनरेट करायचा आहे. ऑब्टेन रिलेशन म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला आणायचा आहे फ्रिक्वेन्सी आणि कोणामध्ये टेन्शन, स्मॉल एम आणि स्मॉल लेंथ यांच्यामध्ये एक फॉर्म्युला तुम्हाला जनरेट करायचा आहे. ज्यावेळेस कुठलंही इक्वेशन आपल्याला तयार करायचं असतं तर आपल्याला त्यासाठी डायमेन्शनल अनालिसिसचाच यूज करावा लागतो. मग त्यासाठी आता जेवढे टर्म्स आहेत ह्या सगळ्या टर्म्सचे आपण डायमेन्शन्स लिहायचे. तर ऑलरेडी मी डायमेन्शन्स लिहून ठेवलेले आहेत. काय लिहून ठेवलेत कारण तो व्हिडिओ थोडासा तेवढाच शॉर्ट होईल, आपल्याला तेवढं सोपं जातं. तर डायमेन्शन्स काय ते एकदा समजून सांगतो. फ्रिक्वेन्सीचं युनिट माहिती आहे आपल्याला. फ्रिक्वेन्सीचं युनिट काय असतं तर हर्ट्स. तर हर्ट्सला काय लिहिलं जातं तर 1 डिवाइडेड बाय सेकंद. म्हणून फ्रिक्वेन्सीचं डायमेन्शन t⁻⁻1. ठीक आहे. सेकंड टर्म होती मास पर युनिट लेंथ. मास पर युनिट लेंथ म्हणजे फॉर्म्युला होता मास डिवाइडेड बाय लेंथ, मास kg म्हणून m1 पर युनिट लेंथ म्हणजे l⁻⁻1. हे झाले सेकंड क्वांटिटीचे डायमेन्शन. थर्ड क्वांटिटी लेंथ. लेंथ आहे दॅट इज द स्टँडर्ड आहे, फंडामेंटल आहे L1. टेन्शन. आता टेन्शन म्हणजे एक्झॅक्टली काय असतं तर टेन्शन मीन्स फोर्स. टेन्शनचा मिनिंगच असतो की त्या ठिकाणी टेन्शनला आपण म्हणत असतो फोर्स. मग फोर्स युनिट काय होतं, फोर्स युनिट न्यूटन. न्यूटनला काय लिहिलं जातं अरे बाबा तेच kg मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग kg मीटर पर सेकंड स्क्वेअरला आपण कशामध्ये कन्वर्ट केलं डायमेन्शनच्या फॉर्म मध्ये. kg m1 मीटर l1 सेकंड स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर असल्यामुळे t⁻². त्या ठिकाणी आपण हे सगळे डायमेन्शन्स जे आहेत हे डायमेन्शन्स चारही टर्म्सचे डायमेन्शन दिले. आपण आता इक्वेट करणार म्हणजे तुम्हाला एक फॉर्म्युला जनरेट करावा लागेल. तर आपण एक जनरल फॉर्म्युला दिला. लेट फ्रिक्वेन्सी n इज इक्वल टू k इंटू t⁻x इंटू m⁻y इंटू l⁻z. आता हे रेस टू च्या फॉर्मॅट मध्ये काय लिहिले xyz काय, कारण तुम्हाला काय माहिती की फॉर्म्युला t² आहे, t⁻³ आहे किंवा m⁻1/2 आहे हे माहित नाहीये. जर काहीच नसेल तर यांच्या व्हॅल्यू 0 येतील आणि काही जर प्रेझेंट असेल तर त्या ठिकाणी ती व्हॅल्यू येईल. म्हणजे एरियाचा फॉर्म्युला πr² याच्यामध्ये r² आहे. ते r² म्हणजे काय तर x जो स्क्वेअर आला. तर अशा टर्म्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. बरं ठीक आहे, मग हे k काय आहे इथं तर कुठंच k आलं नाही. तर आपण हे k एक कॉन्स्टंट कन्सिडर केलं. जसं आता सांगितलं एरियाचा फॉर्म्युला काय πr². पाय काय त्यामध्ये कॉन्स्टंट आहे, तसं हे k काय असेल कॉन्स्टंट आहे. जसं पायची व्हॅल्यू 3.14 असेल तसं ह्या k ची काहीतरी एक न्यूमेरिकल व्हॅल्यू असेल. आणि नाहीच काही ऑब्टेन झालं तर k ची व्हॅल्यू किती होईल 1 होईल. 1 ने मल्टिप्लाय केलं काय डिवाइड केलं काय बोथ आर द सेम. आता याच्यावर आपण हे जर इक्वेट केले त्यांचे डायमेन्शन सुद्धा आपल्याला कसे मिळायला पाहिजे. डायमेन्शन सुद्धा जे लेफ्ट साइडचे डायमेन्शन आहेत तेच काय पाहिजे राईट साइडचे डायमेन्शन. आता डायमेन्शन्स लिहू आपण. आता डायमेन्शन्स फ्रिक्वेन्सीचं डायमेन्शन t⁻⁻1 इज इक्वल टू k. k ला डायमेन्शन नसतात, k एक मल्टिप्लाइंग फॅक्टर असेल त्यामुळे आपण k ला असलं पुन्हा मल्टिप्लिकेशन मध्येच घेऊन टाकू. t टेन्शनचे डायमेन्शन L1
m1 t raised to minus 2 t चा power x into second dimension m. तर m चं डायमेन्शन आलेलं आहे आपल्याला m1 l1 सॉरी l raised to minus 1 raised to y into third dimension length l1 raised to z. त्यांना जर आता अजून सिम्प्लिफाय केलं आपण, सिम्प्लिफाय केलं म्हणजे याला सॉल्व करून घेऊ. l raised to x m raised to x t raised to minus 2x यांच्या पॉवर ज्या होत्या त्या सिम्प्लिफाय केल्या into m raised to y l raised to minus y into l raised to z. आता याला अजून सिम्प्लिफाय केलं, तिथे l raised to x आहे, l raised to minus y आहे, l raised to z आहे. याच्यावरनं आपल्याला एक इक्वेशन आणता येईल या ठिकाणी l raised to x minus y plus z. सेकंड टर्म चेक करा, m raised to x m raised to y, इकडे m ऍब्सेंट आहे म्हणजे m raised to x आणि m raised to y यांची ऍडिशन होईल म्हणजे आला m raised to x plus y. लास्ट t raised to minus 2x आणि इकडे कुठंच t नाही त्यामुळे एकच टर्म येईल t raised to minus 2x. आता हे जे डायमेन्शन आहे हे डायमेन्शन इक्वल टू असले पाहिजे फ्रिक्वेन्सीच्या डायमेन्शन सोबत. फ्रिक्वेन्सीचे डायमेन्शन लेंथ ऍब्सेंट म्हणून 0, मास ऍब्सेंट आहे म्हणून 0, टाइमच प्रेझेंट आहे t raised to minus 1 t raised to minus 1. आता कंपेअर करा लेफ्ट आणि राइट साइड दोन्ही कंपेअर करा LHS RHS l raised to 0 आणि l raised to हे raised to z हे raised to मॅच होणार म्हणजे त्यावर पहिले इक्वेशन x minus y plus z is equal to 0. सेकंड m शी रिलेटेड कंपेअर करा पुन्हा x plus y is equal to 0 आणि लास्ट t raised to तर t raised to पॉवर तिकडे -2x आहे इकडे पॉवर -1 आहे दोन्ही साइडचे मायनस कॅन्सल झाल्यानंतर तुम्हाला x is equal to 1/2 म्हणजे तुम्हाला फर्स्ट x ची व्हॅल्यू आली 1/2. आता ह्या केस मध्ये सेकंड मध्ये इथे व्हॅल्यू पुट करा ही x ची व्हॅल्यू इथे पुट करा x plus y is equal to काय 0 therefore y is equal to तुम्हाला व्हॅल्यू मिळणार -1/2. y जे होतं y आलं -1/2 and लास्ट z. आता z कॅल्क्युलेट करायचं आपल्याला ह्या केस मध्ये तर z is equal to आणि आता लास्ट व्हॅल्यू बाकी z. आता z कॅल्क्युलेट करताना x 1/2 y 1/2 आणि फर्स्ट इक्वेशन मध्ये पुट करा. फर्स्ट इक्वेशन मध्ये पुट करताना व्यवस्थित काळजी घ्या x 1/2 आहे y -1/2 आहे डायरेक्टली तर 0 करू नका. असं जर 0 झालं तर z ची व्हॅल्यू 0 होईल का y ऑलरेडी तर मायनस आहे. आता याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू x ची व्हॅल्यू 1/2 मायनस प्लस होईल. आलं की लक्षात हे y ची व्हॅल्यू तर मायनस आहे ऑलरेडी आणि हे मायनस प्लस 1/2 प्लस z इज इक्वल टू काय लागलं 0. म्हणजे या केस मध्ये z प्लस 1 इज इक्वल टू 0 आणि z इज इक्वल टू काय -1 म्हणजे तुम्हाला z ची पण व्हॅल्यू या ठिकाणी मिळाली. आता ह्या केस मध्ये z x आणि y सगळ्या व्हॅल्यू ओव्हरलुक करा. ह्या व्हॅल्यू ओव्हरलुक केल्यावर आपल्याला आता लास्ट स्टेप कडे आपण की ज्याच्यामध्ये ह्या व्हॅल्यू आपण पुट करणार आहे त्यामुळे सगळ्या व्हॅल्यू ओव्हरलुक करा x y आणि z लक्षात ठेवा कारण आता हा पार्ट जो आपण हा रफ करणार आहे आणि हा रफ करून आपण याचा डायरेक्ट फायनल आन्सर कॅल्क्युलेट करू. आपण ज्या व्हॅल्यू होत्या त्या व्हॅल्यू चेक करा x 1/2 y -1/2 आणि z -1 ह्याच व्हॅल्यू इकडे प्रोव्हाइड करायचे. आपण स्टार्टिंगचे इक्वेशन काय लिहिलं फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू कॉन्स्टंट k into t raised to x m raised to y l raised to z याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू k into t raised to x म्हणजे x ची व्हॅल्यू 1/2 t raised to 1/2 into m raised to -1/2
स्मॉल m रेस टू -1/2 इंटू l आणि z ची व्हॅल्यू -1 l रेस टू -1. आता तुम्ही म्हणताल हा कुठल्या फॉर्मॅट मध्ये फॉर्म्युला आला असं तर कधी ऐकलं नाही. आता चेक करा. ह्या केस मध्ये आपण k ऍज इट इज लिहू. t रेस टू काय 1/2. t रेस टू 1/2 म्हणजे काय झालं अंडर रूट ऑफ t. t रेस टू 1/2 म्हणजे काय झालं अंडर रूट ऑफ t. सेकंड टर्म काय m रेस टू -1/2 मायनस आहे म्हणजे ही टर्म कुठे जाणार डिवायडेशन मध्ये. डिवायडेशन मध्ये गेल्यास ती काय होणार आहे प्लस आणि रेस टू 1/2 आहे म्हणजे हे पण कशात जाणार अंडर रूट मध्ये म्हणून t डिवायडेड बाय m. आता या दोन्ही 1/2 च्या टर्म होत्या म्हणजे त्या अंडर रूट मध्ये गेल्या कारण आपण त्याची 1/2 कॅन्सल केली. आणि इकडे काय l रेस टू -1 l रेस टू -1 आहे म्हणजे याला शिफ्ट केलं डिवायडेशन मध्ये टाकलं तर ते काय होणार आहे फक्त l रेस टू 1 म्हणून इकडे डिवायडेशन मध्ये हे झालं l. म्हणजे फ्रिक्वेन्सी जो आहे तो फ्रिक्वेन्सीचा फायनल फॉर्म्युला तयार झाला k डिवायडेड बाय l इंटू अंडर रूट ऑफ t बाय m. आता याचे जर तुम्ही युनिट पुट केले तर तुम्हाला हा फ्रिक्वेन्सीचा जो फॉर्म्युला आहे हा तुम्हाला मॅच झालेला दिसणार आहे. जर तुम्हाला ते टॅली करायचं असेल तर तुम्ही पुट करू शकता. k कॉन्स्टंट आहे ह्याला नाही घेतलं तरी चालतंय. अंडर रूट मध्ये टेन्शनचं युनिट न्यूटन डिवायडेड बाय मास पर युनिट लेंथ. मास पर युनिट लेंथ म्हणल्यावर kg पर लेंथ आणि इकडं लेंथचं ऍज इट इज लेंथ. इथं kg पर मीटर लिहावं लागेल आणि याचं मीटर. हे पूर्ण सॉल्व करा. पूर्ण सॉल्व केल्यानंतर याचं युनिट यायला पाहिजे 1/सेकंद. 1/सेकंद युनिट आलं म्हणजे तुमचं पूर्ण टॅली मॅच आहे. तर आता तुमचा लास्ट फॉर्म्युला की हा फॉर्म्युला झाला फ्रिक्वेन्सीचा. या ठिकाणी थर्ड प्रॉब्लेम एंड झाला. आता नेक्स्ट सेशन